ताणतणाव आणि धकाधकीच्या अत्याधुनिक जीवनात सुख, शांती व समाधान मिळवण्याचा एकमेव राजमार्ग म्हणजे मेडिटेशन. आता घ्या मेडिटेशनचं शास्त्रीय प्रशिक्षण दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध आध्यात्मिक गुरु श्री सत्य महामुनी यांच्याकडून, तेही आपल्या गोव्यात. 25 जून रोजी मोफत मेडिटेशन प्रशिक्षण वर्ग. आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेशासाठी संपर्क 93 250 17 458. दक्षिण भारतातील प्रसिद्ध आध्यात्मिक आणि मेडिटेशन गुरु श्री सत्यमामुनी स्वामीजी गोवा आणि कोकण भेटीसाठी आले. यावेळी गोव्यातील महनीय व्यक्तींनी त्यांची भेट घेत सत्यमामुनी स्वामीजींचं दर्शन घेतलं. दरम्यान गोवा दौऱ्यानंतर आता स्वामीजी शुक्रवारी कोकणात दाखल होणार आहे. या भेटीत ते गोवा आणि कोकणातील काही धार्मिक स्थळांना भेट देणार असून त्याचबरोबर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या काही व्यक्ती त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. आजच्या वाढत्या धकाधकीच्या दैनंदिन जीवनात मेडिटेशनच्या प्रसारानं तणावरहित जीवन जगण्याचा प्रसार करण्याच्या हेतूनं त्यांचा हा दौरा आहे. गुरुवारी सकाळपासूनच गोवा येथील महनीय व्यक्तींनी त्यांची भेट घेत संवाद साधलाय. यामध्ये गोवा सांस्कृतिक कला क्रीडा मंत्री गोविंद गावडे, भाजप प्रदेशाध्यक्ष सदानंद तानावडे यांसह विविध महनीय व्यक्तींनी त्यांची भेट घेत आशीर्वाद घेतला. यावेळी एक्सेल ग्रुप ऑफ स्कूलच्या संस्थापक आणि MD बिंद्रा श्रीकुमार, चेअरमन डॉक्टर श्रीकुमार, संयोजक परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक संचालक प्राध्यापक राजाराम परब आदी उपस्थित होते. दरम्यान उद्या सकाळी गोवा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक हे स्वामीजींची भेट घेणार असून 25 जूनला गोवा इथं होणाऱ्या मेडिटेशन बाबतच्या शिबिराबद्दल त्यांच्यात चर्चा होणार आहे. यानंतर त्यांचं कोकणात आगमन होणार असून हनुमान भक्त श्री सत्य मामुनी प्रसिद्ध संस्थानकालिक जागृत नरेंद्र डोंगर येथील हनुमंताचं दर्शन घेणार आहे. यावेळी बांदेकर कुटुंबीय त्यांचं सावंतवाडी नगरीत स्वागत करणार आहे. यानंतर शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या भोसले नॉलेज सिटीला भेट देणार आहे. संस्थापक अध्यक्ष अच्युत सावंत भोसले यावेळी स्वामीजींचं स्वागत करणार आहे. यानंतर सावंतवाडीच्या संस्थानकालीन राजवाड्यात त्यांचं आगमन होणार आहे. यावेळी राजघराणं उपस्थित असणार आहे. यानंतर कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसातच्या प्रधान कार्यालयात स्वामींचं आगमन होणार आहे. या ठिकाणी त्यांची विशेष मुलाखत होणार असून यानंतर ते कुडाळ इथं रवाना होणार आहे. परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक राजाराम परब यांच्या निवासस्थानी त्यांचं आगमन होणार आहे. तर शनिवारी 4 जूनला कुडाळ इथं अंतर्नाद या विशेष कार्यक्रमात ते आशीर्वाद देणार असून कुडाळ येथील हॉटेल लेमनग्रास इथं हा कार्यक्रम दुपारी 12 वाजता होतोय. यात कोकणातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींना ते आशीर्वाद देणार आहेत. यावेळी एक्सेल ग्रुप ऑफ स्कूलच्या संस्थापक MD बिंद्रा, चेअरमन डॉक्टर श्रीकुमार, संयोजक परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक संचालक प्राध्यापक राजाराम परब उपस्थित असणार आहेत. तर या प्रसंगी स्वामींच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन परफेक्ट अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक राजाराम परब यांनी केलंय. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.